स्वाध्याय वर्ग 8वा विषय मराठी पाठ 7वा अण्णाभाऊंची भेट भाग 2 व्याकरण प्रयोग व त्याचे प्रकार। सुरुवातीला कर्ता कर्म क्रियापद याविषयी माहिती घेऊया। मी पत्र लिहितो। लिहिणारा तो कोण? मी। या वाक्यात मी हा कर्ता आहे। लिहिले जाणारे ते काय? पत्र। वाक्यात पत्र हे कर्म आहे। वाक्यातील क्रिया कोणती? लिहितो। या वाक्यात लिहितो क्रियापद आहे। प्रयोग म्हणजे काय? वाक्यात कर्ता किंवा कर्म बदलल्याने क्रियापदाचे रूप बदलत असते। वाक्यातील कर्ता क्रियापद कर्म क्रियापद या संबंधाला प्रयोग म्हणतात। प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार आहेत। कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग। कर्तरी प्रयोग वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत असेल तर त्या प्रयोगास कर्तरी प्रयोग म्हणतात। कर्तरी प्रयोगात कर्त्याच्या लिंग व वचनानुसार क्रियापदाचे रूप बदलते। कर्तरी प्रयोगाची वैशिष्ट्ये। कर्ता प्रथमा विभक्तीत असतो। प्रथमा विभक्तीमध्ये कोणताही प्रत्यय लागत नसतो। कर्म असल्यास ते प्रथमा किंवा
द्वितीया विभक्तीत असते। द्वितीया विभक्तीमध्ये स, ला, ते प्रत्यय लागतात। वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंग व वचनानुसार बदलते। कर्तरी प्रयोगाची उदाहरणे: तो पत्र लिहितो। ती पत्र लिहिते। ते पत्र लिहितात। या तीनही उदाहरणांमध्ये कर्ता बदलला असता क्रियापदामध्ये बदल झालेला दिसतो। कर्मणी प्रयोग: वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत असेल तर त्या प्रयोगास कर्मणी प्रयोग म्हणतात। कर्मणी प्रयोगामध्ये कर्म बदलले तर क्रियापदही बदलते। कर्मणी प्रयोगाची वैशिष्ट्ये: कर्ता सामान्यतः तृतीय विभक्तीत असतो। तृतीय विभक्तीत ने, ए, शी हे प्रत्यय लागतात। कर्म नेहमी प्रथमा विभक्तीत असतो। प्रथमा विभक्तीत कोणताही प्रत्यय लागत नाही। क्रियापद कर्माच्या लिंग वचनानुसार बदलते। म्हणजेच कर्मणी प्रयोगामध्ये कर्म बदलला असता क्रियापद बदलते। कर्मणी प्रयोगाची उदाहरणे: राजाने राजवाडा बांधला। राजाने राजवाडे बांधले। राजाने कोठी बांधली। या उदाहरणावरून लक्षात येते कर्मणी प्रयोगात कर्म बदलला असता क्रियापद बदलते। भावे प्रयोग: वाक्यातील कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग किंवा वचनात बदल करूनही क्रियापद बदलत नसेल तर त्या प्रयोगास भावे प्रयोग म्हणतात। भावे प्रयोगात कर्ता किंवा कर्म बदलले तरी क्रियापदात बदल होत नाही। भावे प्रयोगाची वैशिष्ट्ये: कर्ता सामान्यतः तृतीय विभक्तीत असतो। तृतीय विभक्तीत ने, ए, शी प्रत्यय लागतात। कर्म असल्यास द्वितीय विभक्तीत असतो। द्वितीय विभक्तीत स, ला, ते प्रत्यय लागतात।
क्रियापद कर्ता किंवा कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत नाही. भावे प्रयोगामध्ये कर्ता किंवा कर्म बदलला तरी क्रियापदामध्ये काहीही बदल होत नाही. भावे प्रयोगाची उदाहरणे: त्याने कुत्र्याला पकडले. तिने मांजरीला पकडले. त्यांनी सशाला पकडले. भावे प्रयोगामध्ये कर्ता किंवा कर्म बदलला तरी क्रियापदामध्ये काहीही बदल होत नाही. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याने मागे वळून बघितले. या वाक्यात कर्त्यास ने प्रत्यय लागले आणि कर्मास कोणतेही प्रत्यय लागले नाही, म्हणून भावे प्रयोग. विज्ञानाने माणसाला दृष्टी दिली. या वाक्यात कर्त्यास ने म्हणजेच तृतीय विभक्ती प्रत्यय लागले आणि कर्मास ला म्हणजेच द्वितीय विभक्ती प्रत्यय लागले, म्हणून भावे प्रयोग. तो नेहमी नवे संकल्प करतो. या वाक्यात कर्ता प्रथमा विभक्तीत आहे. कर्त्याला कोणताही प्रत्यय लागला नाही आणि कर्म देखील प्रथमा विभक्तीत आहे. कर्ता बदलल्यास क्रियापद बदलते, म्हणून कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोग. वाक्याच्या शेवटी येणे या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्ये पुन्हा लिहा. मी शाळेतून आत्ताच आलो. ती शाळेतून आत्ताच आली. रवी शाळेतून आत्ताच आला. विद्यार्थी शाळेतून आत्ताच आले. कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्ये पूर्ण करा. मुली क्रिकेट रिकामी जागा कंसात खेळणे.
मुली क्रिकेट खेळतात. तुम्ही क्रिकेट रिकामी जागा कंसात खेळणे. तुम्ही क्रिकेट खेळता. आम्ही क्रिकेट रिकामी जागा कंसात खेळणे. आम्ही क्रिकेट खेळतो. जॉन क्रिकेट रिकामी जागा कंसात खेळणे. जॉन क्रिकेट खेळतो. समीरा क्रिकेट रिकामी जागा कंसात खेळणे. समीरा क्रिकेट खेळते. तुम्हाला प्रयोग व प्रयोगाचे प्रकार नक्कीच समजले असतील. पुन्हा भेटूया नवीन पाठ व नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.